मी प्रियांका चेतन पाटील कोल्हापूरने. पाऊस म्हणजे हिरवळ, पाऊस म्हणजे उत्साह, पाऊस म्हणजे प्रेम, पाऊस म्हणजे वाफाचा चहा, पाऊस म्हणजे गरमागरम भजी. या सगळ्याची आठवण करून देणारा रिमझिम पाऊस जेव्हा रौद्र रूप धारण करतो तेव्हा एखाद्याच्या डोळ्यामध्ये महापूर आणतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे डोळ्यातील महापूर. नवं कोरं घर आज बांधून माझं पुरं झालं, नवं कोरं घर आज बांधून माझं पुरं झालं, दूध दुभत्या गाईसाठी अंगणामध्ये गव्हाण केलं. नवं कोरं घर आज बांधून माझं पुरं झालं, दूध दुभत्या गाईसाठी अंगणामध्ये गव्हाण केलं. मशागतीने कुळवणीने रान असं तयार केलं, बिया पोटात घेण्यासाठी वावर माझं सजलं. आता डोळे पावसाकडे, आता डोळे पावसाकडे म्हणून पावसा पावसा ये म्हटलं. आता डोळे पावसाकडे म्हणून पावसा पावसा ये म्हटलं. पीक माझं डोलू दे म्हणून घरासाठी कर्ज घेतलं. पीक माझं डोलू दे कारण घरासाठी कर्ज घेतलं. तुझी कृपा होईल तर कर्ज थोडं फिटल, तुझी कृपा होईल तर कर्ज थोडं फिटल. पिंट्यासाठी नवा ड्रेस आणि मालकिनीला लुगडं भेटल, पिंट्यासाठी नवा ड्रेस आणि मालकिनीला लुगडं भेटल. मिरगाला बी पेरलं, मिरगाला बी पेरलं, पेरून सुद्धा दिस लोटलं. मिरगाला बी पेरलं, पेरून सुद्धा दिस लोटलं. चारा विना गाईचं दूध सुद्धा आटलं. धीर सोडून चालेल कसं, धीर सोडून चालेल कसं, दुबार पेरणं करून घेतलं. पाऊस झाला दणक्यात, पाऊस झाला दणक्यात आणि पिकाला बाळसर झालं. आता थोडी उघडीप दे, आता थोडी उघडीप दे कारण शिवार माझं फुललं. आता थोडी उघडीप दे कारण शिवार माझं फुललं. पीक थोडं होऊ दे कारण घरासाठी कर्ज घेतलं. ये ये म्हणताना उशिराने येणं केलं, ये ये म्हणताना उशिराने येणं केलं. संततधार बरसलास आणि पीक नदीनं पोटात घेतलं. संततधार बरसलास आणि पीक नदीनं पोटात घेतलं. पिकाचं राहूच दे, पिकाचं राहूच दे. नवं कोरं घर फुटलं, दुभत्या माझ्या गाईला पुरानं ओढलं. संसाराची भांडी कुंडी, संसाराची भांडी कुंडी, डाळ तांदूळ सुद्धा वाहिलं. संसाराची भांडी कुंडी, डाळ तांदूळ सुद्धा वाहिलं. नव्या माझ्या घरासकट सुखी संसाराचं सपाट तुटलं. एरे एरे म्हणता म्हणता, एरे एरे म्हणता म्हणता पुरे पुरे करून सोडलं. एरे एरे म्हणता म्हणता पुरे पुरे करून सोडलं. नदी मधल्याच महापुरागत डोळ्यामध्ये पाणी दाटलं, नदी मधल्याच महापुरागत डोळ्यामध्ये पाणी दाटलं.